नमस्कार व्ह्यूअर्स, बालविश्व लहानांचं या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। आजचा विषय आहे लहान बाळांना सर्दीमुळे होणारा कफ। यासाठी आपल्याला लागणार आहे एक सहान आणि जायफळ। उकळलेले निर्जंतुक केलेले पाणी घ्यावे आणि ते सहानेवर थोडेसे घ्यावे। आपले हात हा उपाय करताना आपले हात स्वच्छ असावेत। आणि हे उघडावे। उघडून झाल्यानंतर हे एका चमच्यामध्ये काढावे। हे मिश्रण असे दिसेल। जर आपली मुले 1 ते 6 महिन्यांमधील असतील तर हे मिश्रण गॅसवरती गरम करावे आणि कोमट करून ते त्यांच्या छातीला लावावे। आणि आपली मुले 6 महिन्यांच्या वरची असतील तर हे मिश्रण आपण पाजू देखील शकता आणि छातीला लावू देखील शकता। जर हे आपल्याला तोंडावाटे पाजायचे असेल तर हे मिश्रण 0.5 ml रात्री झोपताना 6 महिने ते 1 वर्षाच्या आतील मुलांना द्यावे। हे मिश्रण गरम करू नये। जेव्हा यात तोंडावाटे देणार असाल तेव्हा, पण छातीला लावण्यासाठी हे मिश्रण गरम करून कोमट करूनच लावावे। हा उपाय दिवसातून एकदा करावा। शक्यतो रात्री झोपताना हा उपाय करावा। धन्यवाद।